हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी माझी रेसिपी या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ब्रेड पिझ्झा बनवणार आहोत आणि पिझ्झा बनवण्यासाठी लागणारे सॉस देखील पाहणार आहोत. हा ब्रेड पिझ्झा एकदम खायला टेस्टी आणि जबरदस्त आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण पिझ्झा सॉस बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घातलंय. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलाय. तोही छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि इथे मी एक टोमॅटो देखील बारीक चिरून घेतलेला आहे. तोही छान 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचा मऊ होईपर्यंत. आणि इथे मी 2 चमचे टोमॅटो केचप घेतलेला आहे, तो घालूया. आणि 1 चमचा सोया सॉस घेतलाय आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली, ती घालूया. आणि हे छान असं आपल्याला मिक्स करून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप लवकर असा आपला होममेड पिझ्झा सॉस तयार आहे. इथे ब्रेड फ्राय करण्यासाठी किंवा ब्रेड पिझ्झा तयार करण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा बटर घेतलंय. आणि बटर थोडंसं लावून आपल्याला ब्रेड आहे ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे एक बाजू आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे आणि एक ते पलटवून घ्यायचे. आणि दुसऱ्या बाजूवरती आपल्याला आपण बनवून घेतलेला होममेड पिझ्झा सॉस हा दोन्ही ब्रेडला लावून घ्यायचा आहे. इथे मी दोन्ही ब्रेडला पिझ्झा सॉस हा लावून घेतलेला आहे. आणि इथे मी मोझरेला चीज किसून घेतलंय, ते घालूया. तुमच्याकडे चीज नसेल तर तुम्ही चीज स्लाइस घेतले तरीही चालेल. आणि हे मी दोन्ही ब्रेडवरती पसरवून घेते. आणि इथे मी एक शिमला मिरची उभी कट करून घेतली आहे आणि थोडासा कांदा देखील उभा चिरून घेतलाय, तो यावरती घालूया टॉपिंगसाठी. तुमच्याकडे नसेल, नाही घातलं तरीही चालेल. आणि यावरती कांदे देखील ठेवून घेऊया. अशा स्लाइस ठेवून घ्यायच्या म्हणजे तो दिसायला खूप छान दिसतो अशा पद्धतीने. आणि इथे मी माझ्याकडे चिली फ्लेक्स नव्हतं म्हणून 2 सुक्या मिरच्या अशा मिक्सरला फिरवून घेतलेत, त्या घालूया. म्हणजे आपलं चिली फ्लेक्स देखील तयार झालेला आहे होममेड. झाकून आपल्याला चीज हे मेल्ट करून घ्यायचं आहे. इथे 5 मिनिटे झालेली आहेत. मस्त असं आपलं चीज देखील मेल्ट झालेलं आहे. अगदी छान असा होममेड आपला ब्रेड पिझ्झा तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. जर आवडली तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. शेजारीच एक बेल आयकॉन दिलेली आहे, तीही प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. परत एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर.